श्रावणी अगरबत्ती, प्रसन्न दिवसाची प्रसन्न सुरुवात। फॅक्टरी रेट आणि होलसेल रेट साठी आजच संपर्क साधा। पुणे लघु उद्योग केंद्र 9762 21 12 79 आणि 9152 15 25 55। शिवसेनेच्या इतिहासात पहिल्यांदाच शिवतीर्थ आणि बीकेसी मैदानावर शिंदे गट आणि उद्धव ठाकरे या दोन गटाचा दसरा मेळावा होतोय। याच पार्श्वभूमीवर कोकणातून ठाकरे गटाचे शेकडो शिवसैनिक मुंबईसाठी रवाना झालेत। यावेळी जोरदार घोषणाबाजी शिवसैनिकांकडून करण्यात आली। मेळावा हा शिवतीर्थावरतीच होतो आणि कुठचे अनेक मेळावे कोणाचे होत असतील ते मेळावे शिवसेनेचे असू शकत नाही। शिवसेनेची परंपरा ही शिवतीर्थावरती आहे। आज खऱ्या अर्थानं मोठ्या संख्येने शिवसेनेच्या ठाकरे कुटुंबियांच्या मेळाव्यासाठी चाललेली आहे आणि हा शिवसेनेचा मेळावा हा शिवतीर्थावरती होतो। आज खऱ्या अर्थानं माझ्या मते शिवतीर्थाला शिवाजी पार्कला शिवतीर्थाचा रंग आला असेल आणि तिथे शिवसेनेचा मेळावा होणारच, ठाकरेंची तोफ कडाडणारच आणि शिवसैनिक माझ्या मते विचारांचं सोनं लुटणारच। त्यामुळे हे सोनं लुटण्यासाठी हाच सावंतवाडीतला प्रत्येक शिवसैनिक शिवतीर्थावरती चालला। त्यांचं गद्दारांची जी काही आज संघटना आहे ती खऱ्या अर्थानं खोटं नाटक करूनच आहे। त्यामुळे आज त्यांना प्रत्येक गोष्टीला खोटं नाटक करायची गरज पडते। आज जे मेळावे घेत आहेत हा सुद्धा एक प्रकारचा मोठा प्रयोग आहे। त्याच्यामागे करता वेगळा आहे, त्याचा बोलविता धनी वेगळा आहे आणि हे जनतेला ठाऊक आहे। त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं शिवसेनेचा मेळावा आहे आणि शिवसेनेचा मेळावा हा जिल्ह्यातून मालवण तालुक्यातून आम्ही सर्व शिवसैनिक त्या ठिकाणी दसरा मेळाव्यासाठी उद्धव ठाकरे माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी स्वइच्छेने, त्याचप्रमाणे माननीय कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही सर्व मालवण शहरातील शिवसैनिक दसरा मेळाव्यासाठी जात आहोत। आणि खरोखर दसरा मेळावा हा होणारा दसरा मेळावा आहे तो त्या ठिकाणी ना भूतो ना भविष्यतो असा या दसरा मेळावा होणार आहे आणि गद्दारांनाही समजेल की शिवसेनेची ताकद त्या संपूर्ण कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती आहे। त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून मालवण तालुक्यातून जवळपास 500 किंवा 600 शिवसैनिक जे स्वइच्छेने त्या ठिकाणी दसरा मेळाव्यासाठी जात आहेत। नेमकं काय सांगाल? शिंदे गटाचे लोक मुंबईला निघालेले आहेत, काय वाटतं त्यांचा मेळावा कशा पद्धतीने होईल, काय वाटतं? शिंदे गटाचा मेळावा म्हणजे आमच्या मालवण तालुक्यामध्ये, मालवण शहरामध्ये पर पर्सन म्हणजे प्रत्येक माणसाला 6,000 ते 5,000 रुपये लोक आमिष दाखवून त्या ठिकाणी लोक नेण्याचा प्रयत्न करतात। तरी पण पूर्णपणे नाकारलं। पूर्णपणे म्हणजे शिंदे गटाच्या माणसांनी सांगितलं की चला या तुमची राहण्याची जेवणाची सोय करतो आहे, तरी पण प्रत्येकी 5,006 रुपये तुम्हाला 6,000 रुपये देत आहे। तरी पण त्या ठिकाणी नागरिकांनी, शिवसैनिकांनी आणि संपूर्ण मालवण तालुक्यातील शिवसैनिकांनी त्या ठिकाणी त्यांना नाकारून झुगाडून संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा।